आले पाहिजे. इलेक्शन जिंकायचं असेल तर खोटं बोलता आलं पाहिजे. इलेक्शन जिंकायचं असेल तर चार दोन गुंड पाळता आले पाहिजे. राजकारणातल्या प्रत्येक अपडेट्ससाठी सरकारनं आम्हाला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करा. बऱ्याच जणांना एक टायटल जरा वेगळं वाटलं की उद्या चर्चा काय आहे नेमकं, कशाची चर्चा करायची आहे, कशासाठी चर्चा करायची आहे. मी यावर काहीही भाष्य करण्याच्या आधी जरा तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगायचा थोडा प्रयत्न करते. म्हणून आधी एक जरा एक किस्सा आपल्या सगळ्यांच्या सोबत शेअर करायची इच्छा आहे. किस्सा असा आहे की एक राजा होता, एक प्रधान होता. राजा आणि प्रधानाच्या रोज आपल्या गप्पा चालायच्या, कामकाज कसं करावं कसं नाही या संबंधाने राज्यकारभाराच्या गप्पा चालायच्या. झालं असं की एकदा राजा आणि प्रधान मॉर्निंग वॉकला निघाले. आता डायबिटीसचा वगैरे काळ आहे, त्याच्यामुळे वॉकला जाणं गरजेचं आहे. तसे राजा आणि प्रधानाची नावं तुम्ही काही काल्पनिक ठेवायची असतील तर रंगा बिल्ला अशी सुद्धा तुम्हाला ठेवता येतील, चांगली नावं आहेत ती सुद्धा. राजा आणि प्रधान आपल्या वॉकला निघाले आणि राजाने प्रधानाला प्रश्न विचारला, बोल प्रधाना राज्य कसे टिकते, बोल प्रधाना खुर्ची कशी मिळते, बोल प्रधाना निवडणुका कशा जिंकता येतात. प्रधान म्हणाला सोपं आहे महाराज. राजा म्हटला काय, काही करायचं नसतं महाराज. ज्याला कुणाला जनतेची सहनशक्ती वाढवता येते, ज्याला कुणाला जनतेच्या सहनशक्तीचं मानसशास्त्र कळतं त्याला खुर्ची टिकवता येते. राजा म्हणला काय, तू काय मला येडं समजणार असत, तुला काय मी काही येडं वाटायलोय का काय, मी धोत्रावर इन करतोय, तू डुसक्याला गोडसे लावतोय का, मला काही कानात बिडी आहे. अरे मी तुला विचारतोय की इलेक्शन कसं जिंकता येतं, खुर्ची कशी टिकवता येते, तू काय सांगितलं पाहिजेस मला. तू मला सांगितलं पाहिजेस की इलेक्शन जिंकायचं असेल तर जास्तीत जास्त बॅनर लावता आले पाहिजे, इलेक्शन जिंकायचं असेल तर खोटं बोलता आलं पाहिजे, इलेक्शन जिंकायचं असेल तर चार दोन गुंड पाळता आले पाहिजेत, इलेक्शन जिंकायचं असेल तर थोडंफार ते काय ते चोकर ते असे काही लॉकेट बिकेट असलं काहीतरी घातलं गेलं पाहिजे, जरा थोडासा तामठाम केला पाहिजे, 10-15 असे आगे मागे असे हुजरे असले पाहिजेत. इलेक्शन जिंकायचं असेल तर बूथ पळवता आले पाहिजेत, बूथ कॅप्चर करता आले पाहिजेत, मतदान विकत घेता आलं पाहिजे. राव तू ह्याच्यात तर काहीच सांगत नाहीयेस आणि तू असं म्हणतोयस की इलेक्शन जिंकायचं असेल तर लोकांची सहनशक्ती वाढवली गेली पाहिजे. प्रधान म्हणतोय कूल कूल महाराज, टेक इट इझी. अ महाराज तुम्ही जे सगळं सांगताय ना ते उपप्रकार झाले, ते उप उपाय झाले. महाराज हे सगळं करायचं असतं परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे तर लोकांची सहनशक्ती वाढवायची असते. राजा म्हटलं मला काही कळलं नाही राव, तू काय म्हणतोयस ते काही मला कळलं नाही. प्रधान म्हणला आय विल एक्सप्लेन, मी समजून सांगायला तयार आहे, मै बात समजाने के लिए बैठो महाराज, इसका चाप मेरे को इतका तनखा दे रहे, मैं आपकी सेवा में हाजिर हूँ, इसी बात की तनखा लेता हूँ कि मैं आपको समझा दूं कि इलेक्शन कैसे जीता जाता है, लोगों की बर्दाश्त की हद कैसे बढ़ा दी जाती है. राजा म्हटला ओके सांग. प्रधान म्हटला याच्यासाठी मला काही वेळ हवा आहे, किती वेळ हवा आहे महाराज, 1-15 दिवसाचा वेळ द्या. चल दिला महाराज, एक प्रिहेड द्या. काय प्रिहेड द्यायचा आहे महाराज, मी जेव्हा काही करत असेल तेव्हा त्यामध्ये कुठल्याही प्रकारची ढवळाढवळ करायची नाही, हस्तक्षेप करायचा नाही, का म्हणून प्रश्न विचारायचा नाही. महाराज म्हणले ओके, दिला तुला मी प्रिहेड, तर तुला काय करायचंय ते झालं. दोघं आपापल्या धंद्याला निघून गेले. दुसऱ्या दिवशी प्रधानाने गावामध्ये दवंडी पिटवली. गावामध्ये एक नदी होती, जशी आपली मुला मोठ्या आहे तशीच एक नदी होती. नदीवर एक मात्र पूल होता. बाहेरच्या राज्यातल्या माणसाला आत यायचं असेल, आपल्याला बाहेर जायचं असेल, वस्तूंची ने आण करायची असेल, आयात निर्यात करायची असेल, व्यापार विनिमय करायचा असेल तर तोच पूल वापरला जायचा. आणि त्या दिवशी प्रधानाने दवंडी पिटवली. राज्यातल्या सगळ्या नागरिकांना सांगायला सुरुवात केली, ऐका हो ऐका, राज्यातल्या नदीवरच्या एकमात्र पुलावरून जी काही वाहतूक होते, आजपर्यंत एकमात्र नदीवरच्या एकमात्र पुलावरून होणारी वाहतूक सगळ्यांच्यासाठी मोफत होती, येताना आणि जाताना कुठलाही कर लावला जात नव्हता. पण उद्यापासून या पुलावरून जर तुम्हाला वाहतूक करायची असेल तर 25 अशर्फी कर द्यावा लागेल. लोक आपापसात विचार करायला लागले, अरे 25 अशर्फी कर काय भानगड आहे, कशासाठी
की 25 अशक्त कर द्यायचा आहे. काही जण म्हणले वेळ आहेस का रे, काही ग्रीष्मत नाहीस का? अरे कधीच मागत नाही राजा पैसे, काहीतरी महत्वाचं काम असेल, काहीतरी विकासाची गोष्ट असेल, काय बिघडते 25 अशक्ती द्यायला? देऊन टाकूया. लोकांनी हसत हसत 25 अशक्ती द्यायचे ठरवले. राजाला खरेच ना की ह्याने 25 अशक्ती का मागितले? 3 दिवस निघून गेले, दुसरी दवंडी पिटवली. दुसरी दवंडी पिटवताना पुन्हा सांगितलं गेलं, ऐका हो ऐका, राज्यातल्या तमाम जनतेला कळवण्यात येते की राज्यातल्या एकमात्र नदीवरच्या एकमात्र पुलावरची वाहतूक करताना इथून पुढे तुम्हाला 50 अशर्फी कर भरावा लागेल. लोक म्हणले अरे कालपर्यंत मोफत होता, काल परवाच सांगितलं 25 अशर्फी, आता अचानक 50 अशर्फी म्हणतात, काय चाललंय? काहींनी नाराजी व्यक्त केली, पण काही जण म्हणले येडे अवकार आहे. अरे किती मोठा माणूस आहे, अरे ती विश्वगुरु आहे, काय येळ आहे काय, कळत का तुम्हाला? आज काहीतरी चांगलं करायचं असेल, काहीतरी विकासाची गोष्ट असेल, काहीतरी देशाची गोष्ट असेल, आज घेऊन टाकू 50, काय घेऊन टाकू 50 अशक्ती. 50 अशक्ती द्यायचे ठरले. राजा मात्र अस्वस्थ होता, हा पैसे काय मागतोय? इलेक्शन जवळ आले ना, हा पैसे मागतोय? अरे इलेक्शन जवळ आल्यावर पैसे खर्चायचे असतात, हा तर पैसे मागतोय सारखं सरकार. 8 दिवस निघून गेले आणि पुन्हा एकदा 8 दिवसानंतर एक दवंडी पिटवली गेली आणि सांगितलं, ऐका हो ऐका, राज्यातल्या एकमात्र नदीवरच्या एकमात्र पुलावरून जर कुणाला इथून पुढे वाहतूक करायची असेल तर 75 अशक्ती कर भरावा लागेल. आता मात्र राजा परेशान झाला, कुठून दुर्बुद्धी सुचली आणि आपण हे सांगितलं याला प्रधानाला, हा नुसता खर्चा कर वाढवतोय, सारखा सारखा कर वाढवतोय, अशाने आपण इलेक्शन हरलो तर काय करायचं? हे ही काही पद्धत असते काय? काही जण इकडे लोकांमध्ये पण खळबळ चालली होती की लोकांच्या खिशाला चाट पडत होती, पण त्याच वेळेला काही लोक म्हणत होते, अरे देशभक्त असाल तर प्रश्न विचारू नका, वेळे झालात का? अरे त्याच्यामुळे आपला केवढा लौकिक आहे, केवढा रुबाब आहे, अरे पैशाकडे काय बघताय, आपल्यावरची आक्रमण बघा, अरे पैशाकडे काय बघताय, परकीय सीमांच्या वरच्या तिकडे लक्ष ठेवा, अरे पैशाकडे बघू नका, 75 अशक्ती देऊन टाका. लोकांनी 75 अशक्ती द्यायचं ठरवलं, लोक 75 अशक्ती द्यायला लागले. 8 दिवस निघून गेले आणि परत एकदा दवंडी पिटवली गेली. ते म्हणाले, ऐका हो ऐका, राज्यातल्या नदीवरच्या एकमात्र पुलावरून जी वाहतूक होते त्या वाहतुकीसाठी इथून पुढे जाताना आणि येताना ज्याला कुणाला वाहतूक करायची असेल 75 अशक्ती कर द्यावा लागेल, आणि जाताना आणि येताना तोंडात जोडा मारून घेण्यासाठी सज्ज राहावं लागेल. हे मात्र जरा अवघड होत, पैसे द्यायचे इथपर्यंत ठीक होत, तोंडात जोडा मारून घ्यायची काय भनगड आहे? त्यावर लोक म्हणाली, अरे तुला लॉजिक कळत नाही, लॉजिक. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतले सगळे भक्त बिचारे समर्थनात आले आणि म्हणाले, अरे वेडे आहात का तुम्ही? अरे तोंडात जोडा मारायचं सुद्धा काहीतरी लॉजिक असेल, पॉझिटिव्ह वेव्स निघत असतील, वाईब्स निघत असतील, अरे काहीतरी सकारात्मक असेल, काहीतरी विचारच केला असेल, असं तसं काही नाही, घेऊन टाका करून टाका, काय असेल ते असेल. पण राजा मात्र अस्वस्थ होता, राजा परेशान होता, राजाला कळत नव्हता प्रधानाचं काय चाललंय. दुसऱ्या दिवशी राजा आपापल्या त्या राजप्रसादामध्ये येणाऱ्या घालत होता, बघत होता इकडे तिकडे. राजाची सहज नगर नजर गवाक्षातनं बाहेर गेली, गवाक्ष विंडो खिडकी. राजाने बघितलं बाहेर की भला मोठा जप्ता राजदरबाराकडे येत होता. आता म्हटलं राजा परेशान झाला, राजा घाबरला, राजा हादरला. राजा म्हणाला, काहीतरी झोल आहे ना, प्रधानाने आपल्याला अडचणीत आणलेलं आहे. राजाने उचलला फोन, प्रधानाला फोन केला, म्हणाला वेर आर यू? प्रधान म्हणला, काय झालंय? डोंट आस्क मी एनी मोर क्वेश्चन, कुठेच ते सांग पहिला. तो म्हटला, कूल चिल चिल, काय झालंय एवढं? म्हटलं, अरे एवढी सगळी माणसं येत आहेत, खासतील म्हणजे तुला काय लागलंय? मी एक लागलाय काहीच्या काही इकडे तू गौंड्या दिल्यास, बघ ती माणसं येत आहेत. डोंट वरी, आय विल हँडल, मै हू ना सब हो जाए, काय टेन्शन घ्यायचं नाही. परेशान झालेला होता राजा. प्रधान तोपर्यंत पोहोचला, प्रधान म्हणाला, आत्ताच्या आत्ता मी इथं पोहोचतोय महाराज, काही काळजी करू नका. जसंही आता या सगळ्यांमध्ये जसेही राजा आणि प्रधान दोघे एकमेकांना भेटले, राजा म्हणाला, अरे बघ बघ, बाहेर तो लोकांचा जत्था आलाय, हा जत्था कसा हँडल करायचा मला कळत नाहीये, तू बघ. प्रधान म्हणाला, महाराज काही चिंता करू नका, मी स्वतः जातो. प्रधान राजप्रसादाच्या बाहेर गेला, तोपर्यंत तो लोकांचा भला मोठा समुदाय, 4-5 लोकांचा समुदाय तिथे येऊन थांबला होता, लोक आरडाओरडा करत होते. प्रधानाने सगळ्यांना शांत केलं. प्रधान म्हणाला, ए
एक एक जण शांतपणे बोला, तुमचं काय म्हणणं आहे? लोक म्हणाले आम्हाला राजाला भेटायचं आहे. प्रधान म्हणाला ठीक आहे, तुम्हाला राजाला भेटायचंय पण सगळ्यांना भेटता येणार नाही. तुमच्या तुमच्यात एक 5-6 लोक तयार करा, डेलिगेशन करा, या डेलिगेशनला घेऊन मी आज जाईल, शिष्टमंडळ राजाला भेटेल आणि बोलेल. ओके, 500 लोकांनी आपापल्या मधले 10 लोक निवडली, त्यांचं शिष्टमंडळ केलं. शिष्टमंडळ राजाच्या समोर जाऊन उभं राहिलं. राजा मात्र चिंताग्रस्त होता की आपण जो भाव वाढवला ह्याच्यावरूनच सगळं काही चाललेलं आहे का, काय नेमकं चाललेलं असेल राजाला कळत नव्हतं. इतक्या शिष्टमंडळ हजर झालं आणि शिष्टमंडळातला एक जण म्हणाला, महाराजांचा विजय असो. महाराज, आम्ही आपल्याशी बोलायला आलो. बोला. महाराज आत्म घाबरलेलाच होता. महाराज, आपल्या राज्यात एकमात्र नदी आहे, नदीवर एकमात्र पूल आहे, पुलावर वाहतूक आहे, वाहतूक इतक्या दिवस मोफत होती, परंतु साधारण 15 दिवसापूर्वी आपल्या प्रधानांनी तिथे 25 अशक्ती कर लावला. राजाला वाटलं आपली भीती खरी ठरली. आपण ज्या प्रश्नाला घाबरत होतो तोच प्रश्न आपल्या पुढे आलेला आहे. काय करायचं कळत नव्हतं राजाला. राजा म्हटला बरोबर, महाराज आमची काही हरकत नाही, आम्ही 25 अशक्ती द्यायला तयार होतो, पण बोल काय. इतक्या दुसरा बोलायला लागला, महाराजांचा विषय असो. महाराज, दुसऱ्याच 2 दिवसांनी प्रधानांनी 25 अशक्तीचा कर 50 अशक्ती वाढवला. राजाचा चेहरा पांढरा फुटक पडलेला. इतक्यात तिसरा बोलायला लागला, म्हणला महाराज आम्हाला 50 अशक्ती कर द्यायला काही हरकत नाही, पण महाराज 4 दिवसांनी पुन्हा प्रधानांनी 75 अशक्ती कर वाढवला. आता तर राजाचा बीपी लो लो झालेला होता, काय करावं कळत नव्हतं. इतक्या चौथा माणूस बोलायला लागला, महाराज आम्ही 75 अशक्तीही कर द्यायला तयार होतो, पण महाराज प्रधानांनी दवंडी पिटवली की जाताना आणि येताना तोंडात जोडा मारून घेण्यासाठी सज्ज झाले पाहिजे. आता मात्र राजाला लक्षात आलं की आपली विकेट जाणार आहे, कारण प्रधानाने अक्षम्य चुका केलेल्या आहेत, पण तरीही डेलिगेशनचा मोरक्या बोलायचा राहिला होता. मोरक्या बोलता झाला. मोरक्या म्हणतोय, महाराजांचा विजय असो. महाराज, मी माझ्या लोकांना समजावले, आधी 25 मग 50 मग 75 अशक्ती कर. महाराज, तुम्ही 75 अशक्ती कर मागितला तर निश्चितच काहीतरी महत्वाचं काम असेल. निश्चितच महाराज आम्ही देशभक्त लोक आहोत, देशावर आमचं प्रेम आहे, त्यामुळे 75 अशक्ती आम्ही कर देऊ. महाराज, जाताना आणि येताना तोंडात जोडा मारण्याची जी तुम्ही आदेश काढलेला आहे महाराज, तो पण आम्हाला मान्य आहे, कारण तुम्ही असाच आदेश काढणार नाही, निश्चित त्याच्या मागे काहीतरी तर्क असणार आहे. आता राजाला कळे ना, जर 75 अशक्ती करही द्यायला तयार आहेत आणि तोंडात जोडाही मारून घ्यायला तयार आहेत, तर मग अडचण कुठे, काय प्रॉब्लेम आहे लोकांचा. इतक्या मोरक्या बोलायला लागला, महाराज अडचण एवढीच आहे की त्या पुलावर जाताना आणि येताना कर वसूल करणारा आणि जोरा मारणारा एकच माणूस आहे, त्यामुळे ट्रॅफिकचा मोठा खळबळ होतोय. आमची विनंती एवढीच आहे, जोरा मारायला जायच्या मार्गावर येत आणि यायच्या मार्गावर ये असे 2 जोरा मारणारे ठेवावे, एवढीच मागणी घेऊन आम्ही तुमच्याकडे आलो. राजाला समजेच ना, राजाने फक्त आपल्या शहानावाच्या प्रधानाकडे असे नुसतेच बघितले. प्रधान म्हणाला की ओ महाराज, बर्दाश्त की हद बढ गई ना लोगों की. राजा म्हणला काय बोलायचं, लोक फक्त आणि फक्त नमो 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 करत निघून गेले. दादा हो, काही कळतंय का तुम्हाला, काही डोसक्यात उजेड पडायलाय का, काही संबंध असताना तुम्हाला सांगितलं मेट्रो काढू, मेट्रोच्या नावावर पुन्हा म्हणले इकडचा ब्रिज बांधू तिकडचा ब्रिज बांधू, कधी म्हणले विद्यापीठाच्या समोर ब्रिज पाहिजे, कधी म्हणले रातोरात ब्रिज काढायचाय. ब्रिज बांधतात, ब्रिज काढतात, सगळा खर्च आपल्यावर लोटतात, ट्रॅफिकचा त्रास आपल्याला होतो, आपल्या खिशातला आपण भरलेला पैसा करायचा ते खर्च करतात. हिशोब विचारायला गेलं तर देशभक्त नाही का म्हणून आपल्याला प्रश्न विचारतात आणि आपण शांत. राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.